माझ्या आजच्या दिवसाची सुरुवात ही गाडा ढकलूनच झाली बघा. ही गाडा घेऊन चालली आम्ही वजन काट्यावर. आलो वजन काट्यावर आणि हा आहे वजन काटा. याच्या खाली थोडासा एक नट कट करायचा होता म्हणून आलो होतो इथं. चालू केली कटरची पाईप पसरायला आणि काट्याच्या खाली सोडायला. आलो वजन काट्याच्या खाली आणि आपल्याला हा नट कट करायचा होता. वजन काट्याच्या खाली ही अशी सिस्टम असते बघा. सगळ्या बीमचा बॅलन्स या मशीनवरच केलेला असतो बघा. बघा कसा लाल बुंद आहे नट. झालं मग आपलं एकदाच घेतलं काम आणि निघालो मग गाडा ढकलत कारखान्यात. आणि कारखान्यात आपल्याला ह्या टाकीला आतनं वेल्डिंग करायचं होतं. इकडे दादा मिस्त्रीचं सैनिक सगळं जुगाड तयार करून घेर बसवा लागली होती. इकडे कारखान्यातील दुसरी वेल्डर बेनियन भरा लागली होती कारण याची झीज झाली होती. मग मी पण माझं काम चालू केलं. टाकीला आतनं वेल्डिंग मारायचं. दिवसभर टाकी वेल्डिंग करून ओकेच केली. तुम्ही पण जाता जाता आपलं चॅनल थोडं सबस्क्राईब करा. धन्यवाद.